मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे 19 मुलांचा मृत्यू झाला आणि यानंतर महाराष्ट्रामधल्या अन्न आणि औषध प्रशासन चांगलंच सतर्क झालंय। एफडीएनं पुण्यामध्ये मोठी कारवाई केली आहे। रेडीनेक्स्ट फार्मास्युटिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या रेस्पिफ्रेश टीआर या औषधाचा मोठा साठा जप्त करण्यात आलेला आहे। औषध बनवणाऱ्या कंपन्या, मेडिकल आणि सरकारी दवाखान्यांमधून कफ सिरपचे नमुने गोळा करून त्याची तपासणी देखील केली जात असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे।